सिद्धी नाईक गोव्यातल्या हळदोणे गावच्या एका सामान्य कुटुंबातली ही युवती, जिचा मृतदेह भल्या पहाटे कळंगूटच्या समुद्रकिनारी अर्धनग्न अवस्थेत सापडला होता. आज बरोबर 1 वर्ष 4 दिवसांपूर्वी झालेल्या या घटनेमुळे संपूर्ण राज्य हादरून गेलं होतं. त्यानंतर या प्रकरणाला अनेक वेगवेगळी वळणं लागली. सिद्धीच्या घरच्यांनी आणि गोव्यातल्या जनतेनं सिद्धीला न्याय मिळावा यासाठी अनेक प्रयत्न केले. मात्र या मृत्यू संदर्भात कोणताही पुरावा सापडत नसल्यानं सिद्धीची फाईल क्राईम ब्रांचनं आज बंद केली आहे. 19 वर्षाची सिद्धी कुटुंबाला हातभार लावण्याच्या उद्देशानं परवरी इथल्या एका नामांकित मॉलमध्ये कामाला होती. 11 ऑगस्ट 2021च्या रोजी सकाळी 9च्या दरम्यान कामावर जाण्यासाठी निघालेल्या सिद्धीला तिच्या वडिलांनी आपल्या दुचाकीवरून गिरी म्हापसा इथल्या बस स्टॉपवर सोडलं होतं. त्या वेळेपासून बेपत्ता असलेल्या सिद्धीचा मृतदेह दुसऱ्या दिवशी 12 ऑगस्टच्या पहाटे कळंगूटच्या समुद्र किनाऱ्यावर अर्धनग्न अवस्थेत सापडला होता. त्यानंतर कळंगूट पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेहाचा पंचनामा करून त्याच दिवशी बांबोळीच्या शवागारात शवविच्छेदनासाठी तिचा मृतदेह पाठवून दिला होता. सिद्धीच्या मृत्यूचा अहवाल हाती पडताच त्याच दिवशी घाई गडबडीत तिच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार देखील करण्यात आले होते. बांबोळीच्या शवागारातून मिळालेल्या अहवालानुसार तिच्या शरीरावर 4 जखमा आढळून आल्या होत्या. त्यातल्या 2 जखमा तिच्या पायावर होत्या. त्यामुळं आपल्या मुलीच्या मृत्यू प्रकरणात घातपात असल्याचं सांगत सिद्धीच्या वडिलांनी कळंगूट पोलीस स्थानकात खुनाचा गुन्हा दाखल केला होता. दरम्यान कळंगूट पोलिसांच्या निराशजनक कामगिरीमुळं या प्रकरणाचा तपास गुन्हा अन्वेषण विभागाकडे सोपवण्यात आला होता. आता या प्रकरणाला 1 वर्ष उलटून गेलं तरी सिद्धीच्या मृत्यूचा तपास लागला नाही. सिद्धीच्या मृत्यूला जबाबदार कोण, अपराधी कोण आणि तिचा मृत्यू कसा झाला, मृत्यूच्या पूर्वी सिद्धीसोबत नेमकं काय घडलं होतं याबाबत कोणताच उलगडा झाला नाही. अपराध्याला समोर आणायला तपास यंत्रणेला सपशेल अपयश आलंय. आम्ही या प्रकरणाचा अधिक तपास केला आहे. या खटल्यातील आणखी साक्षीदारांचे जबाब नोंदवले आहेत. परंतु काहीही सापडलं नसल्यामुळं आम्ही क्लोजर रिपोर्ट दाखल केलाय. यापुढचा निर्णय कोर्ट देईल असं एका पोलीस अधिकाऱ्यानं सांगितलंय. या केसची फाईल बंद झाली असली तर सिद्धीचे आई वडील आणि सिद्धीला न्याय मिळवून देण्यासाठी झटणाऱ्या लोकांचं काय? 1 वर्षाच्या आतच फाईल बंद होतीये आणि अशी केस बंद होऊ लागली तर न्यायदेवतेकडं कसं पाहायचं? आत्तापर्यंत कोणकोणत्या गोष्टींची तपासणी झाली आणि ज्यातून हे सिद्ध झालं की आता फाईल बंद करणं गरजेचं आहे. या मृत्यूमागचं गूढ गुलदस्त्यात राहिलं असलं तरी असे अनेक प्रश्न मात्र आपल्या सगळ्यांसमोर उभे आहेत.